अरे आमच्यावर लिंबू मिरचीचा डाव करणाऱ्यांनो, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, कारण आमच्या पाठीमागे तंत्र मंत्र विद्येचा बाप आहे. बोला आदेश अलाख निरंजन. शृंगार चक्राळ किशन मृणाल सुगाळ विशाल मुले आदेश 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 अमा अमा पचे हलो मता ब्रह्म अनेक हलो विराग. अरे आमच्यावर लिंबू मिरचीचा डाव करणाऱ्यांनो, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, कारण आमच्या पाठीमागे तंत्र मंत्र विद्येचा बाप आहे. बोला आदेश अलाख निरंजन. शृंगार चक्राळ किशन मृणाल सुगाळ विशाल मुले आदेश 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 अमा अमा पचे हलो मता ब्रह्म अनेक हलो विराग. अरे आमच्यावर लिंबू मिरचीचा डाव करणाऱ्यांनो, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, कारण आमच्या पाठीमागे तंत्र मंत्र विद्येचा बाप आहे. बोला आदेश